नमस्कार. अलका आणि मेघाच्या किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फ्रेश ऑरेंज ज्यूस, जो बनवायला सोपा आहे आणि अतिशय आरोग्यदायी आहे. ऑरेंज ज्यूस बनवण्यासाठी लागणारे साहित्य 5 ते 6 ऑरेंजेस, 1 इंच आल्याचा तुकडा म्हणजे जिंजर, हनी म्हणजेच मध आणि मिक्सरचे भांडे. जर तुमच्याकडे ज्युसर असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. आपण हा ऑरेंज ज्यूस अत्यंत थोडेसेच साहित्य घेऊन बनवणार आहोत, म्हणजे मूळ ऑरेंजची चव बदलता कामा नये. चला तर मग ऑरेंज ज्यूस बनवायला सुरू करूया. आपण इथे सर्वप्रथम ऑरेंजेस सोलून त्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता जिंजर त्यामध्ये ॲड करू. जिंजरने ऑरेंज ज्यूसला एक छान असा स्वाद येणार आहे. इथे आपण साखरच्या ऐवजी हनीचा वापर केलेला आहे, जे आपल्या हेल्थसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर यामध्ये आपण 5 ऑरेंजेस घेतलेले आहेत, 1 इंच जिंजर आणि हनी घातलेलं आहे. जर तुमचे ऑरेंजेस खूप थोडे आंबट असतील तर तुम्ही हनीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सर्व जे आहे ते आपण मिक्सरमधून छान हे पहा, आपलं ज्यूस तयार झालेले आहे. आता हे ज्यूस आपण एका गाळणीतून व्यवस्थित गाळून घेणार आहोत. ठीक आहे. मिक्सरच्या भांड्यातील ज्यूस मी एका गाळणीमधून आता छानपैकी गाळून घेणार आहे. तर हा आपला तयार झालेला ज्यूस आहे आणि हा राहिलेला चौथा. जर तुमचा चौथा हा जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं एक किंचितचं पाणी, अगदी 3 ते 4 स्पून इतकं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता, म्हणजे आपलं वेस्टेज होणार. ऑरेंज ज्यूस तयार आहे आणि आपण तो आता सर्व करून घेऊया. तर तुम्ही हा घरच्या घरी आणि अतिशय नॅचरल पद्धतीने हा ऑरेंज ज्यूस बनवू शकता. हा विटॅमिन सी युक्त आणि त्यामध्ये आलं असल्यामुळे तुमची प्रतिकारक क्षमता देखील वाढेल. ऑरेंज ज्यूसची रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक आणि शेअर